तर स्थानिक स्वराज्य संस्थेची नांदेडची विधान परिषदेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याची मागणी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे आपण मागणी केल्याचं आमदार चिखलीकर म्हणालेले आहेत। तर तिन्ही पक्षाचे नेते बसून जागा वाटपाचा निर्णय घेतील आणि तो आपल्याला मान्य असेल असंही ते म्हणाले। पक्षाचे नेते मंडळी बसून जागेचं वाटप होईल। कुठली जागा भारतीय जनता पक्षाने लढवायची, कुठली राष्ट्रवादीने लढवायची आणि कुठली शिवसेनेने लढवायची। मी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आमच्या नेत्या सुनेत्रा वहिनी यांच्याकडे मागणी केली की राष्ट्रवादीला नांदेडची जागा सुटली पाहिजे। शेवटी कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्याला संधी मागण्यासाठी प्रयत्न करणे माझं काम आहे। पक्ष जो निर्णय घेईल त्या पक्षाच्या निर्णयाला मला बांधील आहे।